नमस्कार भावांनो, माझं नाव आहे राहुल राठोड. PLP मिस्टर राठोड चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर भावांनो, मागच्या वेळी पण लोगो केला तसंच काहीतरी वेगळा केला आहे. पण तो डाउनलोड तर प्रॉब्लेम होत होता, डाउनलोड करायला होत नव्हतं. तरी मी टेलिग्रामची लिंक दिली आहे, तिथून डाउनलोड करू शकते. आता पण होऊ शकते, ते सॉल्व झालेलं आहे. आता डाउनलोड होऊ शकतो डायरेक्ट लिंकवरून. चेक करून घ्या आणि यात बी काही प्रॉब्लेम येणार नाही, हे पण डाउनलोड होणार. भावानो, लोगो आवडला असलं तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा भावाला तुमच्या. धन्यवाद. चला तर मग भावानं व्हिडिओला सुरुवात करूया.